प्रणिता रेडकर आणि गोवा न्यूज नेटवर्क तर्फून आयज आमच्या वांगडा आसा मराठींतले एक फामादचे डायरेक्टर ज्यांच्यांनी हॅपी बर्थडे ही फिल्म हालींच रिलीज केल्या. तर आम्ही त्यांच्याकडे उलोवया. तुमच्या मूवीबद्दल, म्हणजे तुमची पहिलीच फिल्म होती, तर तुम्ही काय डिफिकल्टीज फेस केले असे? डिफिकल्टीज म्हणजे डिफिकल्टीजपेक्षा पण इट वॉज बऱ्यापैकी लर्निंग एक्सपिरियन्स होता. कारण लहान मुलांबरोबर काम करायचं आणि सगळ्यात चॅलेंजिंग पार्ट तोच होता. शाळेत म्हणजे एकतर इतकी मुलं सांभाळायची आणि त्यांच्याबरोबर ते सगळं सीन वर्कआउट करायचं. आणि मला वाटतं आहे 4 दिवसांपैकी माझा 1 दिवस पूर्ण शाळेतच गेला. म्हणजे शाळेतला जर तुम्ही फिल्ममध्ये सीन पाहिला असेल तर तो इतकुसा आहे, पण त्याच्यासाठी बराच वेळ गेला. पण त्याचबरोबर जरी हे असं असलं तरी वेगवेगळ्या कलाकारांबरोबर काम करणं आणि माझ्या चित्रपटातले जर वडील सोडले तर बाकी सगळ्यांनी पहिल्यांदा काम केलं आहे. त्यामुळे ऑल आर फर्स्ट टाइमर्स. पण त्यांच्याबरोबर काम करताना ॲज अ डिरेक्टर मला हेच शिकायला मिळालं की काम करवून घेण्यासाठी काय काय गोष्टी कराव्या लागतील. कधी कधी ओरडावं लागतं, म्हणजे लहान मुलांच्या बाबतीत म्हणा, किंवा कधी कधी गोष्टी येत नाहीत. आणि इट वॉज अ एनरिचिंग एक्सपिरियन्स. तर तुमच्या फिल्मला आता नॅशनल अवॉर्ड पण मिळाला आहे. सो नेक्स्ट कोणती फिल्म, लाईक कोणत्या इश्यूवर तुम्ही करणार? असं इश्यू किंवा असं घेऊन म्हणजे एक फिल्म नाही बनवत, सॉरी एक मिनिट. पण मोस्टली जर तुम्हाला कुठली कथा भावली किंवा तुम्हाला भिडली म्हणाला, तर मग त्याच्या आणि आपल्याला वाटलं की अरे ह्याच्यावर काहीतरी होऊ शकतं किंवा या गोष्टी एक्सप्लोअर करायला पाहिजेत, तरच ते वर्कआउट होतं आणि तरच ते मग करावं असं वाटतं पण मुळात. आणि आत्ता पुढची शॉर्ट फिल्म मी करतो आहे ती पण लहान मुलाचीच आहे आणि आजोबा आणि नातू त्याच्यावर बेस्ड आहे. असं म्हणायला हरकत नाही की ती माझ्या लहानपणीची कथा आहे जी मला लोकांसमोर मांडायची आहे. आणि आजचे जे यूथ आहे जे शॉर्ट फिल्म करतात आणि करायची इच्छा पण ठेवतात, पण ती चांगली होत नाही कधी कधी, त्यांच्यासाठी काय मेसेज आहे तुम्हाला? नाही, आता म्हणजे शॉर्ट फिल्म मेकर्सना मेसेज वगैरे देण्यासाठी काय मी अजून तितका असं मोठा असं काही नाही आहे. पण तरी पण शॉर्ट फिल्म्स करणंच मुळात खूप चॅलेंजिंग गोष्ट आहे. कारण एकतर जो काय कमी वेळ असतो, 5 मिनिट, 10 मिनिट, 15 मिनिटांमध्ये तुम्हाला तो विषय मांडायचा आणि तो व्यवस्थित मांडता आला पाहिजे, हीच सगळ्यात चॅलेंजिंग गोष्ट आहे. आणि नवीन नवीन शॉर्ट फिल्म मेकर्स प्रयत्न करतायत, ही चांगली गोष्ट आहे. कारण त्यांना त्यांची क्रिएटिव्ह बाजू एक्सप्लोअर करण्याची संधी आज त्यांच्याकडे उपलब्ध आहे आणि आपण करू शकतो अगदी कमी बजेट्समध्ये शॉर्ट फिल्म. पण कधी जर सपोज असं झालं की नाही वर्कआउट होत आहे किंवा ती व्यवस्थित होत नाही, तरी पण खचून जाण्याचं काही गरज नाही आहे. कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो तेव्हा ॲटलिस्ट आपल्याला त्याच्यातून हे शिकायला मिळतं की काय नाही करायला पाहिजे. त्यामुळे ॲटलिस्ट तुमचं पाथ डेव्हलपिंगच राहणार आहे. आणि 1 केली, 2 केल्या, तिसरी शॉर्ट फिल्म तरी तुमची नक्कीच तुम्ही चांगल्या स्टेजला पोहोचले असणार आहे, एक गोष्ट. आणि त्याचबरोबर तुम्ही अजून लोकांशी कनेक्ट व्हा. म्हणजे मी शॉर्ट फिल्म करतोय तर तुम्ही अजून 4 लोकांना दाखवा, तर तुम्हाला अजून ग्रो होण्यासाठी संधी मिळेल. या 2च गोष्टी केल्या तर मला वाटतं होऊ शकतं. थँक्यू सो मच सर. खूप खूप बरं वाटलं तुमच्याकडे बोलून.